गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी वैजनाथ धेंडोळे सर. वेलकम टू विद्यानिकेतन अकॅडमी. MPSC ई इनसाइड या यूट्यूबच्या माध्यमातून आणि विद्यानिकेतन अकॅडमी ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, या सेक्शनच्या माध्यमातून आपल्याला एक व्हिडिओ सिरीज पूर्णपणे आपल्याला उपलब्ध होणार आहे, ज्यामध्ये सर्वच विषय MPSCच्या दृष्टीने कव्हर करण्याचा प्रयत्न आमची पूर्ण टीम करते आहे. ज्यामध्ये क्लासेसचे डायरेक्टर कैलास सर, त्याचबरोबर बाकीचे सर्व शिक्षक आणि मी स्वतः वैजनाथ धेंडोळे सर विविध विषयाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा करतो आहोत. ओके, यामध्ये आपल्याला पूर्ण सिलेबस एका विषयाचा पूर्णपणे या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. मी स्वतः इंग्रजी व्याकरणाची एक लेक्चर सिरीज सुरू करतो आहे. तर यामध्ये आपल्याला माहिती पाहिजे की राज्यसेवेची मुख्य परीक्षेमध्ये जो एक पेपर असतो भाषा फर्स्ट आणि भाषा सेकंड, या दोन्हीमध्ये इंग्रजी भाषेचं महत्त्व असतं. ओके, यामध्ये पहिल्यामध्ये रिटन एक्झाम असते आणि दुसऱ्या पेपरमध्ये तुमचं ऑब्जेक्टिव्ह असतं. रिटन एक्झाममध्ये आपल्याला माहिती असायला हवं, साधारणतः फक्त 3च प्रश्न असतात 50 मार्कासाठी. एसे फॉर 25 मार्क्स, ट्रान्सलेशन फॉर 15 मार्क्स अँड 1/3 पॅरेग्राफ फॉर 10 मार्क्स. ओके, या पद्धतीने त्याचं वेटेज असतं. म्हणजेच निबंधाला 25 मार्क, तुमच्या भाषांतराला 15 मार्क आणि हा जो 1/3 पॅरेग्राफ आहे सारांश लेखनाला, याला 10 मार्क. या घटकाचा देखील आपण विचार करणार आहोत. त्याच्यामध्ये दुसरा जो पेपर असतो विद्यार्थी मित्रो, त्या पेपरला आपण साधारणतः बहुपर्यायी पेपर म्हणतो. तो देखील भाषा 2 म्हणून असतो. त्याचे 2 सेक्शन असतात. मराठीचा सेक्शन 50 मार्कासाठी, इंग्रजीचा सेक्शन 50 मार्कासाठी. मराठीसाठी सुद्धा 50 प्रश्न, इंग्रजीसाठी सुद्धा 50 प्रश्न. याच्यामध्ये साधारणतः 45 प्रश्न व्याकरण आणि व्हॅकॅब्युलरीच्या घटकावर विचारलेले असतात. तर आपल्याला माहिती असावं की 5 प्रश्न साधारणतः उतारा या घटकावर विचारलेले असतात. यामध्ये जो व्याकरणाचा बेस आहे, व्याकरणाचा घटक आहे, त्या अनुषंगानं आपण बेसिक इंग्रजीचा विचार व्याकरणाच्या अकॉर्डिंग टू करणार आहोत. त्याशिवाय जो ग्रुप ब चा पेपर असतो, म्हणजेच ज्याच्यामध्ये PSI, STI, ASO ही परीक्षा असते, त्याच्यामध्ये देखील इंग्रजी अनिवार्य असतं. साधारणतः 30 प्रश्न आणि 60 मार्क आयोगाने याला दिलेले आहेत. इथं देखील मुख्य परीक्षेमध्ये हा विषय महत्त्वाचा आहे. कंबाईन ग्रुप C चा जो पेपर असतो, त्याच्यामध्ये देखील जवळपास 40 प्रश्न इंग्रजीच्या रिलेटेड असतात. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या मेगा भरती परीक्षा असतात, वर्ग 3च्या, वर्ग 4च्या, यामध्ये देखील इंग्रजी हा विषय अनिवार्य आहे आणि या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला सविस्तरपणे या ठिकाणी चर्चा करायची आहे. सर्व टॉपिक्स आपण या व्हिडिओ लेक्चर सिरीजच्या अंतर्गत कव्हर करणार आहोत. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे या यूट्यूबचं जे चॅनल आहे MPSC ई इनसाइड्स, याला सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला त्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि लाईक करायला विसरू नका. तर आपण विद्यार्थी मित्र हो, बघूया याच्यामध्ये बेसिक इंग्रजीचा जो भाग आहे त्या भागाच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती. ओके, यामध्ये मग आपण अगदी सुरुवातीपासून जो टॉपिक नंबर 1 आहे, या टॉपिक नंबर 1 पासून सविस्तरपणे या ठिकाणी आपल्याला काय करायचे, चर्चा करायची, जेणेकरून आपल्याला इंग्रजीचं पुढे येणारं जे संपूर्ण व्याकरण आहे ते संपूर्ण व्याकरण शिकून घ्यायला मदत होणार आहे. ओके, याच्यामध्ये बघा, फर्स्ट ऑफ ऑल आय एम गोइंग टू टेल you these 3 important words, which are the subject, verb and object. It is the sentence structure. Okay, what will be the structure? Subject, verb and object, subject, verb and adverb, and subject, verb and complement is the sentence structure. Means first of all you have to understand what is the subject. First of all I would like to say you subject in मराठी कर्ता म्हणतो आपण त्याला, verb म्हणजे क्रियापद म्हणतो, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म म्हणतो, बरोबर. आणि या सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्टच्या माध्यमातून आपल्याला एक वाक्यरचना तयार करायची असते. आणि मग ज्या वाक्यरचनेमध्ये कर्म, क्रियापद, त्याचबरोबर क्रियाविशेषण, कॉम्प्लिमेंट म्हणजे पूरक, या घटकांचा आपल्याला काय करायचं या ठिकाणी विचार करायचा आहे, हे सविस्तरमध्ये आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा लक्षामध्ये घ्या, कुठलीही भाषा ही अक्षरांपासून बनत असते, अक्षरांपासून शब्द बनत असतात, शब्दांपासून वाक्य बनत असतात. With the help of letters we are able to make words, with the help of words we are able to make sentences. In this sentence there are number of words and these words plays a vital role in the given sentence. According to their role we are able to classify them into subject, verb and object as well as adverb and complement. Okay, adverb काय आहे, complement काय आहे, त्याचबरोबर
ऑब्जेक्ट काय आहे या सर्वांचा आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रो सविस्तरपणे विचार करायचा. ओके, याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल आपण पाहूया की याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे तो म्हणजे सब्जेक्ट काय असतो. व्हॉट इज द सब्जेक्ट. साधारणतः लक्षामध्ये ठेवायचं की क्रिया करणारा घटक हा सब्जेक्ट असतो. जो क्रिया करतो तो सब्जेक्ट असतो. येते लक्षामध्ये, क्रिया करणारा घटक हा सब्जेक्ट असतो. मग त्याच्यामध्ये कुठलंही नाउन असेल as well as there may be pronoun. Which are the pronouns? I, we, you, he, she, it and they are the pronouns. हे सगळे काय असतात प्रोनाउन्स असतात. हे तुम्हाला काय करायचं आहे लक्षामध्ये ठेवायचं आहे. ओके, इट मध्ये आणि दे मध्ये थोडासा डिफरन्स असतो विद्यार्थी मित्रो, तो देखील लक्षामध्ये ठेवायचा आहे. इट इज युज्ड फॉर नॉन लिव्हिंग थिंग्स अँड इट शुड बी सिंग्युलर नंबर. इट हे नॉन लिव्हिंग थिंगसाठी असतं आणि ते सिंग्युलर म्हणजे एकवचनामध्येच असतं. बरोबर की नाही रे. दे शुड बी युज्ड फॉर प्लुरल नंबर्स अँड इट शुड बी युज्ड फॉर लिव्हिंग एज वेल एज नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट्स. दे हे लिव्हिंग ऑब्जेक्टसाठी वापरलं जातं, तसंच नॉन लिव्हिंगसाठी सुद्धा वापरलं जातं. लिव्हिंग म्हणजे सजीव, नॉन लिव्हिंग म्हणजे निर्जीव. त्याचबरोबर देचा वापर पर्टिक्युलरली सिंग्युलर नंबरसाठी केलेला असतो. गॉट इट. आता बघा, मेन वर्ब आणि हेल्पिंग वर्ब यांचं जे कॉम्बिनेशन असतं ज्याला आपण सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट कॉन्क्वर्ड असं म्हणतो, त्यामध्ये लक्षामध्ये घ्यायचं की या बाजूला जी दिलेली आहेत ती हेल्पिंग वर्ब्स आहेत इथे लक्षामध्ये, आणि या बाजूला त्याच्यासोबत येणारं मुख्य क्रियापदाचं काय असणार आहे रूप असणार आहे. येते लक्षामध्ये. मग बघा या ठिकाणी एम इज आर आणि वॉज वेअर याच्यामध्ये क्रियापदाचं एक रूप आलेलं असतं मेन वर्ब. बरोबर, तो चौथा फॉर्म असतो. येते लक्षामध्ये. हॅव हॅज आणि हॅड बरोबर तिसरा फॉर्म आलेला असतो. डू डज बरोबर पहिलाच फॉर्म येतो आणि मॉडल ऑक्झिलरी बरोबर देखील पहिलाच फॉर्म विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी वापरलेला असतो. हा थोडासा महत्वाचा मुद्दा तुम्हाला काय करायचा आहे या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचा आहे. ओके, एम इज आर वॉज वेअर बरोबर फर्स्ट फॉर्म येतो. त्याचबरोबर हॅव हॅज हॅड बरोबर फोर्थ फॉर्म येत असतो. मेन वर्ब त्याच्यामध्ये येत असतं. साधारणपणे याचा तुम्हाला या ठिकाणी विचार करायचा आहे. ओके, अजून मॉडल ऑक्झिलरीज कोणत्या आहेत. शाल शूड, विल वूड, मे माइट, कॅन कुड, डेअर, मस्ट, नीड, ऑट टू, युज्ड टू ही काय असतात मॉडल ऑक्झिलरीज असतात. याचा देखील आपण सविस्तरपणे विचार करूया. ओके, आता बघा मेन वर्ब आणि हेल्पिंग वर्ब काय आहे. टू बी मेन वर्ब असतं, त्याची रूप असतात एम इज आर वॉज वर. त्याच्यानंतर टू हॅव असतं, हॅव हॅज आणि हॅड. टू डू असतं, डू आणि डज. इन प्रेझेंटमध्ये असतं, पास्टमध्ये असतं डिड. गॉट इट. टू बी प्रेझेंटमध्ये एम इज आर, पास्टमध्ये वॉज वेअर. टू हॅव प्रेझेंटमध्ये हॅव हॅज, पास्टमध्ये हॅड. टू डू प्रेझेंटमध्ये डू डज, पास्टमध्ये डीड. ओके, आता त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं लक्षामध्ये घ्यायचं आहे हा चार्ट. या चार्टमध्ये तुम्हाला लक्षामध्ये घ्यायचं आहे खूप सोपा भाग आहे. अगदी छोट्या छोट्या भागापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. की पहिल्यांदा तुम्हाला इथं करते दिसून येत आहेत. बरोबर की नाही रे. करता दिसून येते. कोणता करता आहे. आय हा करता आहे. आयच्या समोर कोणता वापरणार एम. त्याचबरोबर वॉज वेअर पैकी एक वॉज, हॅज पैकी हॅव. ओके, डू डज पैकी डू आणि मेन वर्ब जर असेल तर मूळ रूप. येते लक्षामध्ये. तसंच मग आय, वी, दे, यू इथपर्यंत आर येणार आहे, वेअर येणार आहे, हॅव येणार आहे, डू आणि बेसिक फॉर्म ऑफ द मेन वर्ब. जर आमच्या वाक्याचा करता ही, सी, इट आणि एखादं एकवचनी नाऊन असेल तर एम इज आर पैकी इज येईल, वॉज वर पैकी वर येईल, हॅव हॅज पैकी हॅज, डू पैकी डज आणि मेन वर्ब जे असतं त्याला काय केलं जाईल यस प्रत्यय लावलेला असेल म्हणजे स्पीक्स असं त्या ठिकाणी अर्थ होईल. ओके, आता थोडंसं लक्षामध्ये घ्या फॉर्म्स ऑफ मेन वर्ब्स काय असतात. मेन वर्ब M1, M2, M3, M4, M5 आणि M6 म्हणजे मेन वर्बचं पहिलं रूप, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं. M5 असतो सिंपल प्रेझेंटमध्ये, M2 असतो सिंपल पास्टमध्ये, M3 असतो पास्ट परफेक्टमध्ये आणि M4 जो असतो प्रेझेंट पार्टिसिपल त्याला म्हणतात. काय म्हणतात ते त्याला प्रेझेंट पार्टिसिपल. ओके, M5 असतो येतं लक्षामध्ये पहिल्यांदा M3ला पास्ट पार्टिसिपल, M4ला प्रेझेंट पार्टिसिपल. पाचवा जो असतो तो सिंपल प्रेझेंटेजमध्ये वापरला जातो ही, सी, इट आणि सहावा जो असतो तो इन्फिनेटिव्ह असतो. याचा वापर काळासाठी केला जात नाही. वी कांट यूज देम फॉर अ टेन्स. त्याचा टेन्ससाठी वापर केला जात नाही. येते लक्षामध्ये. तर इथपर्यंतचा भाग तुम्हाला मेन फॉर्म्स ऑफ मेन वर्बचा या ठिकाणी काय करायचा आहे लक्षामध्ये घ्यायचा आहे. ओके, आफ्टर दॅट वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट एम इज आर. येस, एम इज आरच्या संदर्भामध्ये आपण काय करूया या ठिकाणी चर्चा करूया. एम इज आर कॅन बी युज्ड ॲज अ मेन वर्ब, ॲज अ हेल्पिंग वर्ब. हेल्पिंग वर्ब म्हणून पण वापरले जातात, मेन वर्ब म्हणून पण वापरले जातात. गॉट इट. हा महत्वाचा मुद्दा अजून तुम्हाला या ठिकाणी काय करायचा आहे लक्षामध्ये ठेवायचा आहे. ओके, मेन वर्ब मध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स असणार आहे आणि कॉम्प्लिमेंट असणार आहे. हेल्पिंग वर्ब मध्ये कंटिन्युअस टेन्स असणार आहे.
हेल्पिंग वर्बमध्ये काय असणार आहे, कंटिन्युअस टेन्स असणार आहे. गॉट इट. येते लक्षामध्ये. मग इथं मेन वर्बमध्ये बघा कॉम्प्लिमेंट म्हणजे पूरक शब्द असणार आहे, जसे की आय एम अ टीचर, यू आर ब्रिलियंट, ही इज अ गुड पर्सन. ओके. हेल्पिंग वर्बमध्ये काय असणार आहे, आय एम टीचिंग इंग्लिश, यू आर वर्किंग हार्ड, यू आर वर्किंग हार्ड. ओके. आफ्टर दॅट ही इज स्पीकिंग इंग्लिश. ओके. याला कंटिन्युअस म्हणायचं. का कंटिन्युअस म्हणायचं, तर त्याच्यासोबत आय एन जी हे रूप आलेलं असतं. एम व्हीला आय एन जी प्रत्यय त्या ठिकाणी लागलेला असतो. हे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी काय करायचा आहे, लक्षामध्ये ठेवायचा आहे. ओके. पुढे बघा युजेस ऑफ हॅव हॅज. मेन वर्ब सिंपल प्रेझेंट टेन्स आहे, हेल्पिंग वर्ब प्रेझेंट परफेक्ट आहे. ते दोन्ही पद्धतीने वापरायचे आपल्याला. मेन वर्ब म्हणून जर वापरलं तर काय असणार आहे, सिंपल प्रेझेंट टेन्स असणार आहे. हेल्पिंग वर्ब म्हणून जर वापरलं तर त्याचं काय असणार आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्स असणार आहे. दोन्हीमध्ये डिफरन्स लक्षात घ्या. जसं की आपण इथं कॉम्प्लिमेंट म्हटलं तर मालकी दर्शवलं जाणार आहे. याच्यामध्ये काय दर्शवलं जाणार आहे, इट शोज बिलॉंगिंग्स. यस. सी हॅज अ कार. यस. रोहिणी हॅज अ गुड फ्रेंड. दे हॅव ब्रेव्ह सोल्जर्स. वी हॅव नाईस आयडिया. हेल्पिंग वर्बमध्ये बघा सी हॅज बॉट अ कार. राणी हॅज गॉन टू पुणे. दे हॅव रेड अ बुक. वी हॅव प्लेड अ गेम. व्हॉट इट. हेल्पिंग वर्ब वेगळं आहे, मेन वर्ब वेगळं आहे. म्हणजे त्याच हॅव हॅजचा वापर हेल्पिंग वर्ब म्हणून येतो, मेन वर्ब म्हणून येतो. मेन वर्ब म्हणून आला तर वाक्याचा काळ आहे सिंपल प्रेझेंट टेन्स. हेल्पिंग वर्ब म्हणून आला तर वाक्याचा काळ आहे पास्ट प्रेझेंट परफेक्ट टेन्स. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड एसेन्शियल फॉर यू. ओके. आता यूज ऑफ हॅड काय आहे बघा, हॅड सुद्धा तसंच वापरलं जातं. मेन वर्ब म्हणून आलेलं असेल तर सिंपल पास्ट टेन्स होईल आणि हेल्पिंग वर्ब म्हणून आलेलं असेल तर पास्ट परफेक्ट टेन्स होईल. व्हॉट इट. यस had compliment आणि yes had every3. okay. I had a toy. yes. She had a car. They had a bike. They had a wonderful garden. okay. पुढे बघा या ठिकाणी काय लक्षात ठेवायचे, they had done their job. इथं डन हा मुख्य क्रियापद असते, सर्व मुद्दा लक्षात आला पाहिजे बरं का. She had purchased a book. रोहिणी had explained the topic. They had won the match. What it. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये परिवर्तन होते. ओके. यूज ऑफ डू डज, डू आणि डजचा वापर. मेन वर्ब, हेल्पिंग वर्ब येते लक्षामध्ये. त्याच्यानंतर मेन वर्ब म्हणून जर आलं तर डू डज आणि ऑब्जेक्ट येणार आहे. वी डू अवर जॉब. दे डू देअर ड्युटी. दोन्हीमध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स आहे. ओके. दे डू देअर ड्युटी. दे सी डज हर वर्क. ही डज द जॉब. इट डज इट्स वर्क. आणि हेल्पिंग वर्ब म्हणून आलं तरी सिंपल प्रेझेंट टेन्सेस आहे, फक्त नकारार्थी वाक्य किंवा प्रश्नार्थक वाक्य येतं या ठिकाणी. वी डू नॉट प्ले ऑन द रोड. They do not win the match. She does not run fast. He does not write correctly. I do not work here. And do you suggest an idea? Does she purchase a car? Yes, got it? चलो पुढं. यूज डीड, डीडचा वापर बघा तसाच असतो. मेन वर्ब म्हणून पण असतो, हेल्पिंग वर्ब म्हणून पण असतो. ओके. मेन वर्बमध्ये काय येणार आहे, सिंपल प्रेझेंट टेन्स येणार आहे, सॉरी सिंपल पास्ट येणार आहे. आणि हेल्पिंग वर्बमध्ये काय येणार आहे, सिंपल पास्टच येणार आहे. गॉट इट. She did her job. Got it? We did our duty. They did their work. Got it? She did not manage the party. Okay. We did not work hard. They did not win the match. Rani did not sing a song. Did they live in Pune? दोन्हीकडे सिंपल पास्टच आहे. गॉट इट. आले लक्षामध्ये. डीड मेन वर्ब असलं तरी सिंपल पास्ट टेन्स आणि हेल्पिंग वर्ब असलं तरी सिंपल पास्ट टेन्सच येणार आहे. गॉट इट. सर्वांच्या लक्षात येते बघा. अ ग्रुप ऑफ स्टुडंट्स आर इज मेकिंग नॉईज. आता याच्यामध्ये ग्रुपसाठी काय असणार आहे, इज असणार आहे. लाल बहादूर शास्त्री वेंट टू ताशकंद अँड साइन अ पीस ट्रेटी. याच्यासाठी ही येणार आहे. लाल बहादूर शास्त्रीसाठी काय येणार आहे, ही येणार आहे. ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी. इट येणार आहे. ही अँड आय आर ब्रदर्स. आय अँड ही आर ब्रदर्स. याच्यामध्ये सेंटेन्स नंबर फर्स्ट इज द करेक्ट ऑप्शन. सेंटेन्स नंबर फर्स्ट इज द करेक्ट ऑप्शन. कारण का, ज्या वेळेला एखाद्या वाक्यामध्ये फर्स्ट पर्सन आणि थर्ड पर्सन आलेला असतो त्यावेळेला थर्ड पर्सन अगोदर घ्यायचा असतो पॉझिटिव्ह वाक्यामध्ये. जर वाक्य निगेटिव्ह फॉर्मॅटमध्ये असेल तर तुम्हाला लक्षामध्ये घ्यायचं की आय हा अगोदर घ्यावा लागतो, निगेटिव्ह असेल तर. ओके. पुढे बघा. अ कोर्स ऑफ लेक्चर्स वॉज डिलिव्हर्ड. काय होणार इथं, वॉज डिलिव्हर्ड होणार आहे. टीचर्स ऑफ इंग्लिश डिपार्टमेंट आर होणार आहे, आर. Absent for the annual meeting. The basket of apples and pears was होणार आहे, was hanging from a tree. Ram as well as Sham was येणार आहे, was present there.
आयदर युअर आय साईड और युअर ब्रेक्स आर येणार आहे, आर बॅड. यस. नायदर हिज फ्रेंड्स नॉर ही वॉज रेडी टू कॉम्प्रोमाइज. मेनी स्टुडंट्स do not give much importance to the foreign languages. Do either Pradeep or his sisters have made a mistake. Have येणार आहे. Team of players is येणार आहे, has येणार आहे, has been awarded. They did not sleep येणार आहे, slept येणार नाही, sleep येणार आहे. गॉट इट. आता बघा हेल्पिंग वर्ब काय असतात निगेटिव्ह सेंटेन्स मध्ये आणि इंटरॅगेटिव्ह सेंटेन्स मध्ये त्याचा वापर केला जातो. निगेटिव्ह मध्ये फक्त सहाय्यकारी क्रियापदाच्या नंतर नॉट येणार आहे. सी डज नॉट मॅनेज द फंक्शन. दे डू नॉट अटेंड द पार्टी. सी इज नॉट ड्रायव्हिंग अ कार. अगदी बेसिक आहे. फक्त होकारार्थी वाक्य काय, नकारार्थी वाक्य काय, मेन वर्ब काय, हेल्पिंग वर्ब काय, हे अगदी 7वी 8वीच्या लेवलचं आपण आज पाहतो आहोत. बेसिक लेक्चर आहे. त्याच्यामध्ये काही मुद्दे सोप्या पद्धतीने आपल्याला समोर घ्यायचे आहेत. ओके. डब्ल्यूएचचा क्वेश्चन कसा बनणार मग? फर्स्ट ऑफ ऑल डब्ल्यूएच क्वेश्चन असेल, हेल्पिंग वर्ब असेल, त्याच्यानंतर सब्जेक्ट वापरलेलं असेल. आफ्टर दॅट देअर इज अ मेन वर्ब, एंड ऑफ द सेंटेन्स ऑब्जेक्ट अँड क्वेश्चन मार्क. वेअर डू यू स्टडी? व्हॉट आर दे पर्चेसिंग अ हाऊस? ओके. काय ते घर खरेदी करत आहेत का? व्हाय हॅड शिवाजी महाराज वन फोर्ट्स? ओके. येस नो टाईप क्वेश्चन्स. हेल्पिंग वर्ब, सब्जेक्ट, मेन वर्ब, ऑब्जेक्ट. Are you preparing for civil services? Have they created history? Okay. How many gold ornaments she is wearing? ते वाक्य काय होईल? How many gold ornaments is she wearing? What can I do for you? What can I do for you? What can I do for you? Second is the correct. First is wrong. Why first is wrong? Because subject has been used at beginning of the sentence. Subject काय केलेला आहे? वाक्याच्या सुरुवातीला यूज केला गेलेला आहे. वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट नसतो तर हेल्पिंग वर्ब असतं. गॉट इट. Why did she suggest an idea? Why did she suggest an idea? Do you know why will Ravi write a letter? Do you know why Ravi will write a letter? Second is correct answer. Got it? Can you tell me why are you speaking? Can you tell me why you are speaking? Second is correct. कारण दोन प्रश्न एकाच वाक्यात येणार नसतात. येतं लक्षामध्ये. म्हणून सेकंड वाक्य काय आहे? बरोबर आहे. आर यू ॲग्री विथ सी विल कम हिअर? ओके. काय डिफरन्स आहे बघा मेन वर्ब आणि हेल्पिंग वर्ब मध्ये? मेन वर्ब कॅन बी युज्ड इन अ सिंपल पास्ट टेन्स. V2 आणि V3 मध्ये काय डिफरन्स आहे तो बघायचा आपल्याला. V2 कॅन बी युज्ड इन अ सिंपल पास्ट टेन्स. तो सिंपल पास्ट टेन्स मध्ये वापरला जाणार आहे. इट इज युज्ड अलोन. तो एकटा येणार आहे. MV3 कॅन बी युज्ड इन प्रेझेंट टेन्स. तो प्रेझेंट टेन्स मध्ये वापरला जाणार आहे. वी आर एबल टू यूज हेल्पिंग वर्ब्स विथ MV3. हेल्पिंग वर्ब या MV3 बरोबर येणार आहेत. सी मॅनेज द पार्टी. MV2. सी हॅड मॅनेज द हॉस्पिटल लास्ट नाईट. येस. MV3 कारण हॅड सोबत आलेला आहे. स्वाती मेट मी इन द हॉस्पिटल लास्ट नाईट. V2 आहे कारण एकटा आहे. स्वाती हॅज मेट मी हिअर. MV3 आहे. यस. येते लक्षामध्ये. इथपर्यंत आपण बघा बेसिक गोष्टी या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. पुढे काही व्हॅकॅब्युलरीचा पार्ट आहे जो तुम्हाला थोडासा एक प्रॅक्टिस म्हणून काय केलेला आहे दिलेला आहे. ओके. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.